तुमक सगळ्यांक चूडी परबेचे हार्दिक शुभाशय। ही आमगेल कार्टून व्हिडिओ दलल निमित्ती आम्ही कशी चूडी पूजिल म्हणून तुमक दाखवचक साध्य दायनी त्या व्हिडिओ घरचक दायना तुम्ही आमक अर्थ कोण घेतात म्हणून आम्ही लेखतात माई आम्ही सगळे जणांना लायक कपड नेसून आयलींती तुम्ही मात्र हिंची कपडांत असत मो कसे लेख माई तुक मिगेर विषय प्रगोतच नाही गो मग कितले बेजार अस म्हण तुका गोतच नवे तेच खातीर हांव खंयचे छान कपड नेसनी गो आनी तुजी पूजिल हांवें हळे मा आमी परा चूडी पूजून जालें नवे आतां तेक लायक भजन सांगयावे होई गो हळे मा तुमची सूर करी श्रावण महिनो आयला गो बाल मनशी सक्कड चूडी पूजुचा येया गो शुक्रार आई तारा चंद चंद चूडी कोनु शुक्रार आई तारा चंद चंद चूडी कोनु तुळसी माते कदवरनु पूजे कोर्यामी तुळसी माते कदवरनु पूजे कोर्यामी श्रावण महिनो आयला गो बाल मनशी सक्कड चूडी पूजुचा येया गो अन्वाळे वागानंकुट कैले दाळो कुळती आरती हाडी गो अन्वाळे वागानंकुट कैले दाळो कुळती आरती हाडी गो ತಜ್ಜೊಟ್ಟು ದೀರ್ಪಾಂಕೋರು ಬಗೆ ಬಗೆ ಫೂಲದವನು ತಜ್ಜೊಟ್ಟು ದೀರ್ಪಾಂಕೋರು ಬಗೆ ಬಗೆ ಫೂಲದವನು ಶತೇರಿ ಗಾಂಟಿಗಾಲ್ನು ಚೂಡಿ ಕೊರ್ಯಾಮ್ಮಿ ಶತೇರಿ ಗಾಂಟಿಗಾಲ್ನು ಚೂಡಿ ಕೊರ್ಯಾಮ್ಮಿ श्रावण महिनो आयला गो बाल मनशी सक्कड चूडी पूजुचा येया गो तुळसीक उदाक घाली चंद कोर्नु हळदियनी कुंकुम लाई तुळसीक उदाक घाली चंद कोर्नु हळदियनी कुंकुम लाई पन्नवीडो चूडी आरती अक्षते कोर्नु पन्नवीडो चूडी आरती अक्षते कोर्नु पंचकदायी नैवेद्यांतो संभ्रमारी पूजे कोर्या पंचकदायी नैवेद्यांतो संभ्रमारी पूजे कोर्या श्रावण महिनो आयला गो बाल मनशी सक्कड चूडी पूजुचा येया गो जय जय तुळसी माते दिगो आमका मांगल्य सुख सौख्यते जय जय तुळसी माते दिगो आमका मांगल्य सुख सौख्यते विष्णु प्रिये तुळसी आशेते पूरैसी विष्णु प्रिये तुळसी आशेते पूरैसी राख तू अंगेले कुटुंबाक चढुवांक राख तू अंगेले कुटुंबाक चढुवांक श्रावण महिनो आयला गो बाल मनशी सक्कड चूडी पूजुचा येया गो शुक्रार आई तारा चंद चंद चूडी कोर्नु शुक्रार आई तारा चंद चंद चूडी कोर्नु तुळसी माते कदवरनु पूजे कोर्याम्मी तुळसी माते कदवरनु पूजे कोर्याम्मी श्रावण महिनो आयला गो
बायल मनशी सक्कड चुडी पूजुच्या येय्या गो. आमगेल हे चुडी पूजेचे पद तुमका कशी दिसले म्हणून दयकोन आमका कमेंट्सान तिलसी येती. तशींची मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करू का विसर नका ती. हां, चूडी म्हळ्यारी कट्टू म्हण अर्थेतखे. कन्नडांतू सूडी म्हळ्यारी कट्टू म्हणतती. तशी आम्ही आमची गेल्लींतो निर्बांकूರು आणि हे पुरा बगे बगे अंक्री फूल प्रदवरनु ಬಂದಿತ್ತತ್ ನವೆ ತಶಿದಾವನು ಹಕ್ಕಮ್ಮಿ ಚೂಡಿ म्हणतती म्हणून पैर कोणकी संगिले हांव तुमगे लगते शेअर करून घेतस. आज आमका हंग्योनो चुडी पूजेचा अवकाश कोण दिलेले श्रीमती उषा रवीश कामत कोप्पा हन्नी. मळरी हे व्हिडिओक बॅकग्राऊंड दिलेले आमगेल मोगाचे उष्मयेन. आमगेल प्रपंच तर्फेंतो आमगेल उष्मयेक धन्यवाद सांगतात आम्ही. आमगेल हे व्हिडिओ तुमका कशी दिसले म्हणून दयकोन कमेंट्सान तिलसी येती. चूडी ಬಗ್ಗೆ अनेक माहिती दयकोन कमेंट्सान तिलसी येती. मुखारची व्हिडिओ तो आम्ही घालचक प्रयत्न करतती. तशींची आमगेल हे व्हिडिओ तुमगेले फॅमिली फ्रेंड्सांकनी शेअर करून सगळ्यांके आमगेल प्रपंचका आपण हडती. आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओंत मेळतती. धन्यवाद.